तोफ धडाडली, मंगलवाद्ये वाजू लागली, बंदुकीच्या फैरी झडल्या. जय रघुवीर समर्थ ललकारी आसमंतात दुमदुमली. गुलालाची उधळण करत आचरे येथे श्रीदेव रामेश्वर मंदिरात रामनवमी उत्सव आज हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. पाहूयात. आचरा इथं साजरा होणारा शाही सोहळा त्याला लाभलेल्या ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे हा सोहळा खास असा मानला जातो. आजही त्याच संस्थांनी थाटात आणि भव्य दिव्यतेत साजरा होणारा हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मालवणसह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी गर्दी केली होती. मुंबई पुणे येथूनही चाकरमानी गर्दी करतात, त्यामुळे मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला होता. आज सकाळपासूनच मंदिरात भाविकांची गर्दी झाली होती. सकाळपासूनच मंदिरात विविध कार्यक्रम पार पडले. दुपारी 11 वाजता कीर्तन पार पडलं. हे कीर्तन ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. असुर भाव तो किमपि नसे कालटला. गुरु सूर्य शनीच्या करुणी पायऱ्या ज्ञानी. वेदाची पाडली पदे असाधो ज्ञानी. दुपारी 12:35 वाजून
मंदिरातील पाळणा खाली आला. भाविकांच्या हातातील पुष्प त्यावर पडली. गुलालाची उधळण होत रामजन्म झाला. राम जन्मला, राम जन्मला. राजगुही सौख्य पेंगुळल्या आत जागत्या कळ्या काय करीत पुन्हा उच्चर देवायुचा हसून बोलला, उच्चर देवायुच्यास हसून बोलला. राम जन्मला, राम जन्मला. पुष्पांजली फेकी कोणी भूषणे, कोणी भूषणे. हे हातून राजपती आवले कुणी, आवले कुणी. चालला निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा. बाळा जो जो रे, जो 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 रे. ऋषिकेशी कौसल्ये कुशी. बाळा जो जो रे.
कुणाची तमा न बाळगता मंदिर पालखी सोहळ्याला जनसमुदाय लोटला. या उत्सवानिमित्त आचरेत जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अनेक दुकानं थाटण्यात आली होती. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रमही झाला. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या उत्सवात जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर देशपांडे, माजी आमदार वैभव नाईक, तहसीलदार गणेश लव्हे यांनी उपस्थित राहून दर्शन घेत आशीर्वाद घेतले.
नामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आत्रे हे मालवण तालुक्यातलं एक सांस्कृतिक प्रधान तसंच श्रीदेव रामेश्वराच्या वैभवाने नटलेलं आणि सर्वांना श्रीदेवाची एक आदरयुक्त भीती असलेलं हे ग्राम आहे. इथे सर्व उत्सव बारमाही उत्सव असतात. प्रत्येक मानकरी, प्रत्येक सेवेकरी, प्रत्येक ग्रामस्थ हे देवाची आदरयुक्त भीती मनात ठेवून आपापली कामं बिनबुबाट कोणताही हुकूम न देता आपापल्या जागी व्यवस्थित येऊन ती काम करत असतात. आणि एकोप्याने काम करण्याचं एक सुंदर एक उदाहरण आहे की या आदर्शवत उदाहरण आहे. या गावातले जे सगळे उत्सव व्यवस्थित का वाटतात तर त्याचं कारण हे आहे. त्यानंतर 1660पासून ही संस्था हे झाली प्रस्थापित झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळची सनद आहे आणि तेव्हापासून हा जो साज आहे तो त्या कुळातल्या प्रत्येकाच्या वंशजांनी तो आपापल्या परीने आज तागायत नटवत आणला आहे आणि त्याला आपापल्या परीने एक चांगलं रूप आणि चांगला साथ देत आलं. त्यामुळे असलेल्या ग्रामामधल्या सगळ्या 12 मानकऱ्यांच्या सर्व वंशजाचे आम्ही सगळे ऋणी आहोत. त्याबरोबर देव सर्वांच्या पाठीशी. आता एखादी व्यक्ती मुंबई स्थित जर का नोकरीला असेल तर ती ज्या वेळेला रामनवमी असते तेव्हा मला रजा मिळेल काय, ती रजा कशी. काही लोक तर नोकऱ्या सोडून पण या रामनवमीला येतात देवावर विश्वास ठेवून आणि देव त्यांच्या पाठीशी उभा राहतो. असं एक आदर्शवत हे गाव आहे. आज रामनवमीच्या दिवशी रामदास स्वामींची पण एक जन्मदिवस आहे आणि रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि रयतेचं राज्य असावं ही जी संज्ञा आहे ती रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी दिली होती. तीच संज्ञा आज आमचा श्रीदेव रामेश्वर तीच सावळतो. रामेश्वर जरी मानकरी काय असले तरी माझे 12-5 किंवा माझी असलेली रयत रोंबावळ म्हणजे असलेली सामान्य ग्राम जी हे जनता आहे ती कशी आहे हे पहिलं विचारतो. आणि तोच एक ह्याचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येकाचं देव ज्या वेळेला विचार करतो त्याच्या पाठीशी उभं राहतं. असं एक आदर्शवत असं एक ग्राम आत्रे ग्राम आहे आणि आम्ही फार पुण्यवान आहोत की अशा गावात आम्हाला जन्म मिळाला. त्याचबरोबर ही जी देवस्थान कमिटी आहे ही कमिटी देवाने सर्व प्रकारचे आमचे जे कमिटी सदस्य आहेत ते परिपूर्ण अशी देवाने बनवलेली कमिटी आहे आणि आम्ही फक्त इकडे देवाचे कारभारी आहोत. फक्त बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते 12 मानकरी आहेत ते बघत असतात आणि कारभारी या रूपाने आपण कुठे कमी पडता नाही. म्हणून आज जी आमची 7 जणांची जी कमिटी देवाने बनवलेली आहे त्यात मी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष श्रेयांश कानविंदे आहेत, त्यानंतर सचिव श्री संतोष मिराशी आहेत, ट्रेझरर श्री कपिल गुरव आहेत. हे सततचे इकडे ऑफिसचं बाकीचे सगळे कामं आणि बँक ऑफ महाराष्ट्राला रिटायर्ड झालेले संजय मिराशे विश्वस्त आहेत. तसेच आपले मंगेश मिस्त्री हे विश्वस्त आहेत. आणि त्यात आमचं जे महत्त्वाचं जे एक केंद्रस्थान आहे ते म्हणजे शिल्पन गावकर हे हायकोर्टात काउन्सिलर म्हणून काम करतात आणि लिगलच्या जेवढ्या ज्या कायदेविषयक गोष्टी आहेत ते बघत आलेले आहेत. अशी ही एक परिपूर्ण अशी कमिटी देवाने प्रस्थापित केलेली आहे आणि ती देवाने आणलेली आहे आणि त्याचे सांकेतिक सगळे देवाने घडवलेलं आहे. त्याचबरोबर आज 40 वर्षानंतर गेल्या महाशिवरात्रीला जी कुणकेश्वर भेट देवाने जादुई पद्धतीने जी घडवली त्यात असलेल्या आत्र्या ग्रामस्थांनी त्यात हिरिरीने भाग घेतला आणि ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला विठ्ठलाची वारी होते त्याप्रमाणे देवाने त्या वारीचं स्वरूप ह्या कुणकेश्वर वारीला दिलं आणि कंप्लीट एक प्रसन्न आणि एक पवित्र असं वातावरण पूर्ण ह्या कोकण परिसरात देवाने केलं. आणि त्यावेळेला प्रत्येक ग्रामस्थांनी आपापल्या परीने यथोचित जे काय सहकार्य पैशाच्या रूपाने, काही लोकांनी वस्तूच्या रूपाने, काही लोकांनी श्रमाच्या रूपाने, मूळ म्हणजे त्या वाटा वगैरे बेंगण्याचं काम वगैरे सगळं केलं होतं. त्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आमचे श्रीदेव रामेश्वर कातवणला जातात त्यावेळेला तिकडे एका आंब्याच्या पाराच्या इकडे देव
स्थिरावतात, तर त्या पारावर तिकडचे ग्रामस्थ अजूनही देवाचं स्वरूप देऊन त्याची पूजा करतात, त्याला नवस करतात आणि तिकडेच ते रामेश्वराचं स्थान मांडतात. एवढी ह्या देवाची जी प्रचिती लोकांना ह्या तळ कोकणातल्या आणि देवगडपासून ते कुणकेश्वरपासून लोकांना आहे, ते आपण स्वतः बोलू शकते देवानेच घडवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही स्वतः फक्त जे काय लागेल ते कारभारी म्हणून आज काम करत आलो आहोत. आणि ह्या प्रकारे हा जो महाप्रसाद आहे, 1 तासामध्ये 25-30 हजार लोकांचं जेवण होतं. महाप्रसादाचं पण प्रत्येक वस्तू प्रत्येक वाडीवर लोक श्रमाने करतात, रात्रदिवस जागवून करतात आणि तो महाप्रसाद सगळ्यांना पुरेल असतं. त्यासाठी आम्हाला वस्तुरूपाने किंवा पैशाच्या रूपाने पण लोक देवाला देत आलेले आहेत देणगी स्वरूपात आणि नजराणा म्हणून. तर तो असं हे हे आहे की देवस्थान इनामत गाव आहे आणि देवस्थान इनामत गावाचे कायदेविषयक सगळ्या गोष्टी आम्ही आत्ता यापुढे पालन करण्याचा विचार करत आहोत. आणि त्यासाठी आम्ही कोणाला दोष देत नाही, पण यापुढे तरी ह्या ग्रामाचं देवस्थान इनामत कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे पुढे वाटचाल व्हावी, जेणेकरून पुढच्या पिढीला कायदेविषयक कोणता त्रास होऊ नये. असं आज आमच्या ज्या सध्या जी कार्यरत असलेली कमिटी आहे, त्यामध्ये आमचे मुख्य म्हणजे शिल्पन गावकर आहेत. ते त्यातनं सगळे मार्ग काढतात, ते सगळं बघत आहेत. फिनान्शियल बाबतीत मी स्वतः बँकेतनं रिटायर झालो आहे, आय बँकेतनं आम्ही बघतो. हे स्वतः त्यांचा रिस्टोरेशनचा बिझनेस आहे, बाकीच्या गोष्टी आहेत ते रिस्टोरेशनच्या श्रेयांश कानूनने बघतात. त्याप्रमाणे आमच्याशी संतोष मिराशी आहेत, त्यांना देवाचे सर्व जे विधी आहेत, बारमाही जे षोडोपचार आहेत, त्या सगळे ज्ञात आहेत. ते कुठे का ते सगळं ते ग्रासरूट लेवलला बघून ते गावचे उपसरपंच असूनही ही व्यक्ती सगळ्यांना आज व्यवस्थित सांभाळून घेत आलेली आहे. त्याप्रमाणे कपिल गुरव हे देवाचे स्थळश्री म्हणजे देवाच्या मंदिराचे प्रमुख गुरव आहेत. ते सगळं बाकीच्या गोष्टी ते खजिनदार आहेत, ते बघतात. हे आपले मिस्त्री आहेत, ते कोरीव काम बाकीच्या लाकूड सामानाचं कुठे काय हे सगळं बघत अशी एक कमिटी आहे. आणि त्यामुळे आज आम्ही कुठेही कोणताही मोठेपणा वगैरे न मिरवता जमिनीवर चालायचं सगळ्यात लहानात लहान होऊन हे जे कसं काय देवाचा कारभार आहे हा व्यवस्थित चालेल याकडे आमचं लक्ष आहे. त्यामुळे जर कुठे आमच्या बोलण्यात कमी जास्त म्हणाल मी माफी मागतो, पण असंच ह्या ग्रामाचं देव आमच्या पाठीशी आणि देव घडवून आणतो आणि देव पुढे घडवेल एवढंच मी तुम्हाला सांगतो. त्याचप्रमाणे देव असलेल्या परजातीय लोकांचं पण देव मानपान करतो. ज्या वेळेला आम्ही कुणकेश्वरला यायला जातो, डाळस्वारी असते, त्यावेळेला ते पिराचं मान काढतात, ख्रिश्चनांचा मान काढतात. त्यामुळे इकडे जातीय भेदाभेदी देवाने काही एक ठेवलेली नाही आहे. तिला तोफेत कोणत्याही प्रकारचे सरे वगैरेला वांस तोफ म्हणतात. आणि ही तोफ का वाजवली जाते? ज्या वेळेला एखादी पालखी सुरू होते तर अख्ख्या गावातल्या लोकांना कळावं की बाबा आता पालखी सुरू, तोफेचा आवाज झाला की इशारत म्हणतो ज्याला, की तोफेची इशारत झाली की पालखी सुरू झाली. आणि पालखी जेव्हा काही फेऱ्यानंतर प्रत्येक ठिकाणी आली की त्यावेळेला तोफ उडवली जाते. तसंच देव जेव्हा आपल्या पूर्ण गावात, देवाचं अखंड गाव देवाच्या मालकीचं आहे, जवळजवळ 18,000 एकर जमीन देवाची आहे. आणि देव 3 वर्षाने एकदा आपल्या संपूर्ण इलाक्यात पाय लावून येतो, म्हणजे जातो. त्यावेळेला देव काही ठिकाणी जातो, त्या ठिकाणी तोफेचा आवाज देतो आपण, सुरुवात होते. आणि आमचे जे तरंग आहेत ते त्यांना जे असेल तर त्या ठिकाणी ते तोफेच्या आवाजावरच चालतं. म्हणून या देवाच्या तोफा आहेत, 5 तोफा देवा. आपल्याकडे पूर्वी, आता इलेक्ट्रिसिटी आली, पूर्वी आपल्याकडे लाईट्स नव्हत्या. तर तो जो मशाल हा जो प्रकार आहे, त्या मशालीच्या दिव्यातच उजेडातच पूर्ण पालखी सोहळा होत होता. आणि त्यानंतर ते आपले हे आले, पेट्रोमॅक्स आले. पण पेट्रोमॅक्स इकडे वापरले जात नव्हते, फक्त मशाल आणि जो काही इतर उजेड होतात. आणि त्यावेळेला इकडे लांबण दिवे लावले जात होते. आणि अशा प्रकारे हा जो पालखीचा सोहळा आहे तो होत होता. आपण एका गावातून दुसऱ्या गावात जात असताना फक्त पेट्रोमॅक्स वापरत होतो. आणि त्यामुळे जो अब्दागीर वगैरे जे आहे ते शिवकालीन आहे, सगळं ते शिवाजी महाराजांच्या त्यावेळच्या याचं सरंजाम आहे. सरंजाम म्हणतो याला, सरंजाम आहे, शाही सरंजाम आहे. इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थांचा दरवर्षी साजरा होणारा ऐतिहासिक रामनवमी उत्सव आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
विविध भागातून भाविकांनी या रामनवमी उत्सवाला आपली हजेरी लावलेली आहे. सकाळी रामेश्वराचं दर्शन लोकांनी विविध भागातून आलेल्या लोकांनी रामेश्वर दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो उत्सव असतो रामजन्माचा, तो रामजन्माचा उत्सव रामनवमी रामाचं पाण्यात घालून रामजन्म झाला आणि त्यानंतर इथे आलेल्या सर्व भाविकांना श्री रामेश्वर संस्थानच्या वतीने महाप्रसादाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि संध्याकाळी संजगिरी यांचं शास्त्रीय गायन होणार आहे आणि त्यानंतर रात्री पालखी आणि त्यानंतर कार्यक्रम संपणार आहे. अशा प्रकारे रामेश्वर संस्थानची ही रामनवमी मोठ्या उत्साहात थाटात संपन्न झालेली आहे.